welcome to my channel e-grammar and art tutorials. Now in this video we are going to see 10th English poem You Start Dying Slowly's English workshop. यामध्ये आपण त्याचे इंग्रजी मधले क्वेश्चन आन्सर ज्या पोएमच्या खाली दिलेले आहे त्या पोएमचे क्वेश्चन आन्सर आपण इथे बघणार आहे. बघा पहिला क्वेश्चन त्यांनी दिलेला आहे. Read the different messages in the poem given below. Choose the one that suits to this poem best. आता ह्यांनी काही मेसेज दिले, मी मेसेज वाचून दाखवतो तुम्हाला. Face life whatever it may give you. Second, fulfill all your dreams and unfulfilled desires. C, be yourself and do what your heart tells you. D, accept all possible changes or risk that you have taken. E, keep your self-esteem intact. Just try to relax in life. Second question बघा, सॉरी फर्स्ट क्वेश्चनचा आन्सर आहे सी, बी युअर सेल्फ अँड डू व्हॉट युअर हार्ट टेल्स यू. ओके. सेकंड क्वेश्चन, स्टेट द फॉलोइंग थीम सेंट्रल आयडिया ऑफ द पोएम. आता ऍक्च्युली हे अप्रिसिएशनचा भाग आहे, पण याच्यात त्यांनी हे विचारलेले आहे, आपण हे पण बघूया. द लाईफ वी आर लिव्हिंग मस्ट एन्जॉय अँड ब्रिंग न्यू थिंग्स एव्हरी डे. वी ऑलवेज गो थ्रू knowledge, different experience, emotions. We must enjoy it, otherwise we'll start dying slowly. B, line that provide evidence of the theme. Evidence of the theme असं कोणत्या लाईन मधनं आपल्याला दिसतं. मग इफ यू डू नॉट चेंज युअर लाईफ यू स्टार्ट डाईंग स्लोली या लाईन मधनं आपल्याला त्याचं थीम समजतं. सी बघा, 3 characteristics from the poem that make a person dull and uninteresting. अशा 3 लाईन्स सांगायच्या आपल्याला. कॅरेक्टरिस्टिक्स सांगायच्या आहे. बघा, बिकमिंग स्लेव्ह ऑफ युअर हॅबिट्स ही एक कॅरेक्टरिस्टिक झाली. सेकंड, नॉट फेसिंग एक्साइटिंग रिस्की चॅलेंजेस. सेकंड, आणि थर्ड झाली नॉट गोइंग विथ फ्रेश इमोशन. ओके. थर्ड क्वेश्चन बघूया. पिक आउट 4 adjectives from the poem and write them down with the nouns they describe. म्हणजे same path, different colors, turbulent emotion, sensible advice. Okay. Fourth question बघा, compare the structure of the poem You Start Dying Slowly to the poem in unit 1.1 and 1.3. to which poem does the structure matches. आता बघा, ज्या पोएम सोबत हे स्ट्रक्चर मॅच होतं यू स्टार्ट डाईंग स्लोली याचं, तर ते आहे बास्केट फुल ऑफ मूनलाइट मॅचेस विथ द पोएम. डिफरन्स कोणासोबत आहे तर टीनेजर्स प्रेयर याच्यासोबत यू स्टार्ट डाईंग स्लोली याच्यामध्ये डिफरन्स आहे. काय बघा, त्यांनी 4 पॉईंट सांगितले. मी बघा, टीनेजर्स प्रेयर आणि यू स्टार्ट डाईंग स्लोली याच्यामध्ये काय काय डिफरन्स आहे बघा. टीनेजर्स प्रेयर काय मेटरिक, रिदमिक आणि त्याच्यात राईम स्कीम आहे. पण यू स्टार्ट डाईंग स्लोली ही पोएम कशी आहे, फ्री वर्स आहे, त्याच्यात राईम स्कीम नाहीये, त्याच्यात रायमिंग वर्ड्स पण नाहीये त्याच्यात. ओके. थर्ड सेकंड, क्वाट्रियन, अ ग्रुप ऑफ 4 लाईन इन इच स्टांजा. याच्यामध्ये टीनेजर्स प्रेयर मध्ये सगळे स्टांजा जवळजवळ सारखे आहेत म्हणण्यापेक्षा 4 लाईन्स आहेत. ओके. इथे बघा, यू स्टार्ट डाईंग स्लोली मध्ये डिफरंट नंबर ऑफ लाईन्स इन इच स्टांजा, प्रत्येक स्टांजा मध्ये वेगवेगळ्या लाईन्स आहेत. थर्ड, नरेटिव्ह पोयम आहे. टीनेजर्स प्रेयर ही नरेटिव्ह पोयम आहे अँड यू स्टार्ट डाईंग स्लोली इज डिडॅक्टिक पोयम. फोर्थ आहे डिफरंट फिगर्स ऑफ स्पीच. टीनेजर्स प्रेयर मध्ये डिफरंट फिगर्स ऑफ स्पीच आहे आणि यू स्टार्ट डाईंग स्लोली मेनली रिपिटेशन इन द बिगिनिंग ऑफ इच लाईन. रिपिटेशन आहे, एक सेंटेन्स आपण रिपीटेडली ऐकतो, यू स्टार्ट डाईंग स्लोली. सो रिपिटेशन या पोएम मध्ये जास्त आहे. अंडरस्टँड. नेक्स्ट, फिफ्थ क्वेश्चन बघा, व्हॉट एक्सप्रेशन इज रिपीटेड इन द पोएम, हाऊ मेनी टाइम्स, व्हाय डू यू थिंक द पोएम एम्फसाइज इट. ओके, कुठलं एक्सप्रेशन रिपीटेड झालेलं आहे तर इफ यू डू नॉट इज रिपीटेड इन द पोएम. इट हॅज कम 12 टाइम्स इन द बिगिनिंग of lines in the poem. The poet emphasizes it because he wants to urge strongly to read the poem and stress the things that we should not do. Sixth question बघा,
Write the opposite of the following in the form of advice using different words and phrases. बघा, you do not travel. You should travel as much as you can. तुम्ही ट्रॅव्हलच करत नाही तर त्याच्यात त्यांनी काय सांगितलं, ऍडवाइस काय कराल, तुम्ही हे करत नाही मग त्याच्यासाठी काय केलं गेलं पाहिजे, ही ते एक प्रकारची ऍडवाइस आहे, म्हणजे एक अपोजिट तुम्हाला सांगितलेलं आहे. सेकंड, यू डू नॉट अप्रिशिएट युअर सेल्फ. यू शुड अप्रिशिएट युअर सेल्फ. You kill your self-esteem. You should keep your self-esteem. You become a slave of habits. Don't become slave of habits. You refuse to speak to strangers. You must speak to strangers. You do not change your life. You must change your life. You refuse to take a risk. You must accept the risk. Understood? सेव्हन्थ बघा, सेव्हन्थ क्वेश्चन आपण केलेला नाहीये, एक ऍक्टिव्हिटी होती म्हणून आपण केलेलं आहे. याच्यावर थोडंसं तुम्हाला मी सांगत होतो. गो थ्रू द फॉलोइंग स्टेप्स अँड डिस्कस इन पेअर्स द फॅक्ट मेन्शन्ड इन इट. राईट पॅराग्राफ युझिंग पॉइंट्स. गिव्ह अनदर इंटरेस्टिंग टायटल. आता बघा, यांनी हे काही पॉइंट्स दिले आहेत, या पॉइंट्स वरनं पॉइंट्स तुम्ही वाचायचे, याच्यावर तुम्ही एक इंटरेस्टिंग पॅराग्राफ तुम्हाला इथे लिहायचा आहे. ओके, आणि त्याला एक टायटल सुद्धा द्यायचं आहे. अंडरस्टूड? नेक्स्ट आहे 8th क्वेश्चन बघा. कंप्लीट द फॉलोइंग टेबल विथ द थिंग्स इन युअर लाईफ विच हेल्प यू टू चेंज युअर हॅबिट्स अँड रुटीन. तुमचं हॅबिट्स अँड रुटीन चेंज करायला तुम्हाला कुठल्या कुठल्या हॅबिट्स गरजेचे आहेत. जसं इफ आय डू दिस, जर मी केलं. इफ आय ट्रॅव्हल, तर काय घडेल? आय शॅल, तर काय होईल? आय शॅल गेन नॉलेज अँड एक्सपिरियन्स. इफ आय रीड, आय विल बी काइंड अँड नॉलेजेबल. नंतर, इफ आय चेंज माय बॅड हॅबिट्स, आय विल बी जेंटलमन. नंतर, इफ आय प्ले कंटिन्युअसली ऑन अ मोबाईल फोन, आय शॅल मिस द प्लेजर ऑफ प्लेइंग आउटडोर गेम्स. If you don't make friends, I'll be lonely person. Understood? Ninth question बघा. Everyone needs inspiration to move ahead or make progress in a life. There are some things which inspire us to live better. What are those things? मग मी काय म्हणेल? Stories, movies, सक्सेसफुल पीपल, पॅरेंट्स, हार्डवर्क, स्ट्रगल, या सगळ्या गोष्टी असतात की त्या आपल्याला मदत करतात. 10th क्वेश्चन बघा. कंप्लीट द वेब डायग्राम विथ वर्ड्स दॅट गो विथ देअर टॉपिक्स. जसं टर्ब्युलंट, स्ट्रोम, वेदर, क्राऊड, सी वेव्स, कंडिशन. नंतर ग्लिसनिंग, आईज, ग्लास, हेअर, स्नो, फिश. नंतर सेन्सिबल, ॲडवाइस, डील, पर्सन, आयडिया, मॅन. ओके. आता 11th आणि 12th हा क्वेश्चन काही आपण केलेला नाहीये. ओके. थँक्स फॉर वॉचिंग द व्हिडिओ.